term coined by the Stout in 1917. आता मेस्ट सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी मीन्स व्हॉट, तर जे काय ऑब्स्टेकल आहे दोन्ही पण जे काय फिमेल आणि मेल पार्ट्स असतात ते पूर्णपणे व्यवस्थित असतात, पण त्यामध्ये जे काय फर्टिलायझेशन प्रोसेस किंवा पॉलिनेशन प्रोसेस मध्ये कुठेतरी अडचण येते किंवा पॉलिनेशन होते पण फर्टिलायझेशन मध्ये अडचण येते. पॉलिनेशन म्हणजे काय, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम मेल पार्ट्स टू द फिमेल पार्ट. फिमेल पार्ट कुठला, स्टिग्मा पॉलिनेशन म्हणजे काय, जे काय पोलन ग्रेन्स पडले स्टिग्मावरती, ठीक आहे, जे स्टिग्मा पडलेले आहेत पोलन ग्रेन्स ते पूर्णपणे जे काय स्टिग्मावरती पडलेले आहे, इथे पडलेले आहेत पोलन ग्रेन्स पूर्णपणे तिथे जर्मिनेट होतात आणि ते पोलन ट्यूब थ्रू पोलन ट्यूब खाली पोलन ट्यूब फॉर्म करतात, स्टाईल मधून पोलन ट्यूब फॉर्म करून, आणि जे काय खाली ओव्हरी जी काय प्रेझेंट आहे या ओव्हरी मध्ये वेगवेगळे जे काय ओल्स असतात, ठीक आहे, ओल्स असतात वेगवेगळे, त्यांना ते फर्टिलाइज करतात. तर हे जे काय फर्टिलायझेशन प्रोसेस आहे यामध्ये कुठेतरी अडथळा येतो, त्याला आपण म्हणतो सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. ठीक आहे, कॉजेस सांगितले आपण काय काय, तर पोलन ग्रेन्स फेल्स टू जर्मिनेट ऑन स्टिग्मा. स्टिग्मावरती जो काही पोलन ग्रेन पडलेला आहे तो जर्मिनेटच होत नाही, तो पोलन ट्यूब फॉर्मच करत नाही, किंवा पोलन ट्यूब फेल्स टू एंटर इन द स्टिग्मा. स्टिग्मा मधून ती पोलन ट्यूब फॉर्म झालेली आहे, ठीक आहे, ती त्या स्टिग्माला पेनिट्रेट करून आतमध्ये जाऊ शकत नाही, किंवा स्लो ग्रोथ ऑफ ट्यूब, जी काय पोलन ट्यूब वाढते त्याला जो पिरियड असतो वाढीसाठी तो स्पेसिफाईड आहे, तेवढा जर त्यापेक्षा जास्त लागला आणि त्यामध्ये ती ग्रोथच पूर्ण नाही झाली तरी पण तिथं फर्टिलायझेशन होऊ शकत नाही, किंवा जरी फर्टिलायझेशन झालं तर आफ्टर फर्टिलायझेशन एम्ब्रियो डिजनरेट ऍट अर्ली स्टेज, लवकर म्हणजे अर्ली स्टेज मध्ये जो काही एम्ब्रियो तो तयार होतोय फर्टिलायझेशन नंतर तो डिजनरेट होतो, तो खराब होऊन जातो आणि त्यामुळे सीड डेव्हलपमेंट होत नाही. तर हे वेगवेगळे कारणे आहेत सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी होण्यासाठी. देन फीचर्स आपण बघितलेलं, फीचर्स मध्ये महत्वाचे फीचर्स काय, तर सेल्फ पॉलिनेशन होत नाही, काय होतं, क्रॉस पॉलिनेशन होतो. सो इट प्रमोट्स एलोगामी. एलोगामी मीन्स क्रॉस पॉलिनेशन. सो दिस is an important outbreeding mechanism which prevents autogamy. Autogamy, it prevents and promotes allogamy. Then do not produce seed on self-pollination but lead to normal seed on a particular cross pollination. Then it maintains high degree of heterozygosity in a species due to the outbreeding and reduces homozygosity due to the elimination of inbreeding or selfing. म्हणजेच काय, जे काय हेट्रोझायगसिटी म्हणजे वेगवेगळे जीनचे कॉम्बिनेशन, जेनेटिक कन्स्ट्रक्शन हेट्रोझायगस, वेगवेगळे अलीज, डॉमिनंट आणि रिसेसिव्ह असं जे काही कॉम्बिनेशन आहे हे स्पेसिस मध्ये वाढवतं, का तर आउटक्रॉसिंग म्हणजे क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळं, आणि ते जे बाकीचं इनब्रीडिंग आहे, ठीक आहे, हे पूर्णपणे कमी करून टाकतं, का तर इनब्रीडिंग होत नाही सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी असल्यामुळे, तिथे क्रॉस पॉलिनेशन होतं आणि त्यामुळे तिथे होमोझायगसिटी पूर्णपणे नाहीशी होते आणि पूर्णपणे तिथे हेट्रोझायगसिटी त्या पॉप्युलेशन मध्ये जे काय ऑफस्प्रिंग तयार होणार आहे त्यामध्ये ते वाढत जाते. ठीक आहे, सो दीज आर सम फीचर्स ऑफ सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. फर्स्ट, इट प्रमोट्स allogamy and reduces or prevents autogamy. Then it leads to normal seed set upon a cross pollination only, and it maintains high degree of heterozygosity in a species due to the outbreeding and reduces homozygosity due to the elimination of the inbreeding or selfing. Then general classification of this self incompatibility is divided into the two forms. First is a heteromorphic and second is a homomorphic. Heteromorphic, already told you that heteromorphic morphism, ठीक आहे, मॉर्फोलॉजी मध्ये चेंज, ठीक आहे. हेट्रो मीन्स डिफरन्स इन पर्टिक्युलर मॉर्फिक मीन्स मॉर्फोलॉजी, डिफरन्स इन मॉर्फोलॉजी इज अ हेट्रोमॉर्फिक अँड सेल्फ इनकम्पॅटिबिलिटीचं टाईप आहे. मग मॉर्फोलॉजी मध्ये डिफरन्स कशामुळे येतो, तर डायस्टायली ट्रायस्टायली, तुम्हाला डायग्राम मध्ये दाखवतो काय. आणि दुसरं क्लासिफिकेशन आपण सांगितलं तर होमोमॉर्फिक, त्यामध्ये गॅमेटोफायटिक अँड स्पोरोफायटिक. गॅमेटो मीन्स फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, त्याला गॅमेटोफायटिक म्हणतो आपण सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. स्पोरोफायटिक जी स्पोर्स वरती येते, स्पोर्स मीन्स पोलन ग्रेन्स मीन्स मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. सो मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन मध्ये जे काय अडथळे येतात त्याला आपण स्पोरोफायटिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी असं म्हणतो. सो दिस क्लासिफिकेशन इज गिव्हन बाय लिव्स इन 1954. Then heteromorphic
सिस्टम ऑफ 1994. देन हेट्रोमॉर्फिक सिस्टम आणि होमोमॉर्फिक सिस्टम. हेट्रोमॉर्फिक म्हणजे काय, मॉर्फोलॉजी मध्ये चेंज. आता पिन आणि थ्रम. पिन म्हणजे काय, थ्रम म्हणजे काय हे तुम्हाला सांगतो. पिन म्हणजे काय, तर जेव्हा अँथर्स म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन हे खूप हाईटला कमी असतात. आता इथं बी डायग्राम बघा, बी डायग्राम मध्ये काय दाखवले, तर जे अँथर्स आहेत हे स्टिग्मापेक्षा खूप खाली आहेत. ठीक आहे, तर अशा पोझिशनला आपण पिन म्हणतो. आणि थ्रम म्हणजे काय, जेव्हा अँथर्स हे खूप हाईटला असतात आणि जी काय स्टिग्मा आहे एकदम लहान हाईटला असते. ठीक आहे, तर अशा कंडिशन मध्ये ही फ्रुट्स फ्लॉवर्स असतात. आणि इथे बघा फ्लॉवरचं डायग्राम बघा, फ्लॉवर मध्ये जी काही पेटल आहे रेड कलरची, ठीक आहे, आणि त्यामध्ये इनर साइडला स्टिग्मा जे आहे, स्टिग्मा आणि अँथर हे दिसतात, पूर्णपणे क्लिअर दिसतात. ही स्टिग्मा आहे आणि अँथर्स हे खालच्या साइडला आहे. हे पिन टाईपचं फ्लॉवर आहे. ठीक आहे, आणि तर पिन म्हणजे काय आलं, डायस्टायली मध्ये दोन टाईपचे फ्लॉवर्स असतात, एक पिन आणि दुसरं थ्रम. ठीक आहे, पिन म्हणजे काय, त्यामध्ये स्टाईल्स म्हणजे जे काय स्टिग्मा, स्टाईल आणि ओरी, जो फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असतो त्याची हाईट ही खूप उंच असते, लॉंग असते. सो इन दिस पिन फ्लॉवर पर्टिक्युलर लॉंग स्टाईल्स अँड शॉर्ट स्टामेन. स्टामेन मीन्स अँथर आणि स्टामेनची हाईट कमी असल्यामुळे अँथर खालच्या लेवलला असतात. तर हे पिन फ्लॉवर झाले, हे डायस्टायली, हे हेट्रोमॉर्फिक सिस्टम मधला एक टाइप आहे. सो इन हेट्रोमॉर्फिक सिस्टम फ्लॉवर्स ऑफ डिफरंट इन मॉर्फोलॉजी इज कॉल्ड एज अ हेट्रोमॉर्फिक सिस्टम. ठीक आहे, माझा आवाज सगळ्यांना ऐकू येतोय का? Yes, sir. अनम्यूट करून सांगा. Yes, sir. मी काय Yes, जे sir. सांगतोय ते समजतंय का? समजतंय का? म्हणजे मॉर्फोलॉजी मध्ये चेंज, त्यामध्ये दोन टाईप आहेत, एक डायस्टायली आणि दुसरा आहे ट्रायस्टायली. डायस्टायली मध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स आहेत. इथं बघतोय आपण पिन फ्लॉवर आणि थ्रम फ्लॉवर. पिन म्हणजे त्यामध्ये दोन पोझिशन असतात, वेगवेगळे कंडिशन असतात, एक लॉंग स्टाईल आणि शॉर्ट स्टामेन. ठीक आहे, म्हणजे ज्यामध्ये स्टाईल म्हणजे ज्या की मेल सॉरी फिमेल, स्टाईल मीन्स स्टिग्मा, स्टाईल आणि ओरी, ही जी काही फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन असतो हा हाईटला जास्त असतो. का, तर त्यामध्ये जी काय स्टाईलची लेंथ असते, स्टिग्मा आणि ओरीची सेम साईज असते, पण जी काय स्टाईलची लेंथ आहे ती खूप वाढते, जेणेकरून स्टिग्मा ही फ्लॉवरची जी काही पोझिशन आहे त्यापेक्षा जास्त ती बाहेर येते किंवा अँथरपेक्षा उंच जाते. आणि शॉर्ट स्टामेन म्हणजे अँथरला जो चिकटलेला पार्ट आहे स्टामेनची हाईट एकदम कमी राहते. तर अशा पद्धतीचे फ्लॉवर असतात त्याला आपण म्हणतो पिन फ्लॉवर. सो इन पिन फ्लॉवर लॉंग स्टाइल्स अँड शॉर्ट स्टामेन्स आर प्रेझेंट. अँड second flower type is a thrum flower. So in thrum flower, particular there are a short style. The growth of the style is lesser as compared to the pin flowers and particular as compared to the anthers. ठीक आहे, अँथरची पोझिशन, अँथरची हाईट ही स्टॅमिनची जी काय हाईट असते ती खूप जास्त वाढते, त्यामुळे अँथर्स ही खूप हाईटला जातात. आणि जे काय स्टिग्माची जी काय पोझिशन आहे, स्टिग्मा आणि ओरी मधलं जे काय अंतर, जे काय स्टाईल्स आहे ते पूर्णपणे कमी राहतात. त्यामुळे अशा पद्धतीचे जे फ्लॉवर्स आहेत ते थ्रम फ्लॉवर्स असतात. सो इन थ्रम फ्लॉवर शॉर्ट स्टाईल्स अँड लॉंग स्टॅमेन्स आर प्रेझेंट. देन इथे बघा फ्लॉवर स्ट्रक्चर मध्ये बघा, तुम्हाला समजून येईल. देन कॉम्पॅटिबल मेटिंग इज ओनली बिटवीन द पिन अँड थ्रम फ्लॉवर्स. ठीक आहे, म्हणजे काय होतं, वेगवेगळे फ्लॉवर्स असतात त्यामुळे जे काय हाईटला जास्त जे काय स्टामेन्स आहेत, अँथर्स आहेत, तर त्यामध्ये फक्त कॉम्पॅटिबल जे काय क्रॉसिंग आहे ते होतं. मग वेगवेगळे फ्लॉवर्स असतील, पण जे बाहेर फ्लॉवरच्या बाहेर जे पडलेले अँथर्स आहेत आणि फ्लॉवरच्या बाहेर पडलेले जे काय स्टिग्मा आहेत तर त्यांच्यामध्ये आउट क्रॉसिंग होते. ठीक आहे, आता मग राहिला प्रश्न, जे काही थ्रम फ्लॉवर आहेत त्यामधली स्टिग्मा कशी होणार आहे क्रॉसिंग. ठीक आहे, आणि जे काय पिन फ्लॉवर्स आहेत त्यामधल्या अँथरचं काय, तर ते अँथर्स ते फ्लॉवरच्या बाहेर पडणार नाहीत, त्यामुळे कंडिशन काय होणार, स्टिग्मा आहे, स्टिग्मा मध्ये आतमध्ये एकदम खालच्या साईडला असल्यामुळे ते जे काही बाहेरचे आहेत अँथर्स, ते त्याचे जे काही अँथर्स आहेत ते त्यांना पॉलिनेट करू शकणार नाहीत. तर मग असे जे काही थ्रम फ्लॉवर आहेत, थ्रम फ्लॉवर जनरली पूर्णपणे सीडलेसच राहतात.
आणि पिन फ्लॉवर मध्ये सीड सेटिंग होती, पण ती सीड सेटिंग ही आउट क्रॉसिंग झाल्यामुळे किंवा क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळे तिथे होत असते. ठीक आहे. सो पर्टिक्युलर कॉम्पॅटिबल मेटिंग इज बिटवीन द पिन अँड थ्रम फ्लॉवर्स जे काय ते होत असतं. सो दिस सिस्टम इज लिटल इम्पॉर्टन्स इन क्रॉप प्लांट अँड इट ऑकर्स इन अ स्वीट पोटॅटो अँड बकवीट अँड स्वीट पोटॅटो मध्ये हे होत असतं. ठीक आहे. नेक्स्ट ट्रायस्टायली मध्ये काय होत असतं. सो एक्झाम्पल ऑफ दिस ट्रायस्टाईल कंडिशन इज इलेक्ट्रम सेल कॅरियर. सो इन पर्टिक्युलर दिस स्टाईल्स आर स्टिग्मा हॅव्हिंग 3 डिफरंट पोझिशन्स. पोझिशन असतात त्यामध्ये शॉर्ट, मीडियम आणि लॉंग ह्या वेगळ्या 3 पोझिशन असतात. सो इट इज कंट्रोल बाय 2 डॉमिनंट जीन, capital S and capital L. So capital S is a short style and capital M is medium style. Common are long. ठीक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये लॉंग आणि शॉर्ट ह्यांच्या आणि मीडियम आणि शॉर्ट असे वेगवेगळे मीनिंग पोझिशन होऊ शकतात. आता ह्यामध्ये गडबडण्याचं काहीच कारण नाही. डायस्टायलीमध्ये जेवढं सिंपल होतं तिथे ट्रायस्टायलीमध्ये 3 वेगवेगळ्या पोझिशन असतात स्टाईलच्या. ठीक आहे. त्यामुळे काय होतं स्टाईलच्या, ठीक आहे, ज्या वेगवेगळ्या लेंथ आहेत त्या स्टाईलच्या असतात. ठीक आहे. स्टाईल पर्टिक्युलर शॉर्ट स्टाईल मीन्स स्टाईल शॉर्ट असतात, स्टाईल मीन्स मिडल पोझिशन किंवा लॉंग पोझिशनला असतात. ठीक आहे. किंवा स्टाईल हे मिडल पोझिशनला शॉर्ट पोझिशनला असतात किंवा असतात आणि स्टाईल मीन्स हे शॉर्ट किंवा मिडल पोझिशनला असतात. तर त्यानुसार त्यांचं जे काही कॉम्पॅटिबिलिटी आहे, जे काही मेटिंगची कॉम्पॅटिबिलिटी ही लॉंग इंटू मीडियम, लॉंग इंटू शॉर्ट आणि मीडियम इंटू शॉर्ट सिम्पली होत असते. निवडण्याचं काय कारण नाही यामध्ये करताना पण सिंपल दोन जीनमुळे काय पूर्णपणे क्रॉसिंग आहे ते होत असतं. ते जे दोन जीन्स आहेत ते शॉर्ट स्टाईल आणि मीडियम स्टाईल हे 2 जीन आहेत. स्टाईलची जी काही लेंथ आहे हे 2 जीन ठरवत असतात, शॉर्ट स्टाईल आहे का मीडियम स्टाईल, आणि ते 2 डॉमिनंट जीन्स आहेत. त्यामुळे यांची जी काही पोझिशन आहे स्टाईलची ही आयदर शॉर्ट, मिड किंवा लॉंग ही होत असते. ठीक आहे. स्टाईल काय तर फिमेल स्टिग्मा, स्टाईल आणि ओरी हे असतात. मग स्टाईलची जी काही लेंथ आहे, स्टिग्माची जी काही लेंथ आहे तर शॉर्ट स्टिग्मा असेल किंवा असेल, हाईटला असेल. ठीक आहे. ह्या लेंथ वरती जे काही स्टॅमिन्स एकच लेवलला असतात. ठीक आहे. म्हणजे स्टॅमिन्स आयदर किंवा लॉंग का शॉर्ट किंवा लॉंग का शॉर्ट किंवा मिडल पोझिशनला हे वेगवेगळ्या पोझिशनला असतात. त्यामुळे त्यांचं कॉम्बिनेशन हे वेगवेगळ्या लेवलला होतं, शॉर्ट, मिडियम आणि लॉंग लेवलला. ही झाली कंडिशन हेट्रोमॉर्फिक कंडिशन ट्रायस्टायली. 2च आहे हेट्रोमॉर्फिक मध्ये, एक आहे डायस्टायली, दुसरे ट्रायस्टायली. नेक्स्ट होमोमॉर्फिक सिस्टम. होमोमॉर्फिक सिस्टम मध्ये जनरली अगोदर सांगितलेलं आहे हेट्रोमॉर्फिक जी मॉर्फॉलॉजी मध्ये चेंज आहे. होमोमॉर्फिक मध्ये काय होतं तर ऍक्च्युअली जे काय सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी जे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे त्यामुळे होते का फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे त्यामुळे होते. तर त्यामुळे त्याचे 2 वेगवेगळे प्रकार पडलेत. पहिला आहे गॅमेटोमॉर्फिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. सो इन पर्टिक्युलर गॅमेटोफायटिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी, this gametophytic self incompatibility reaction is totally controlled by pollen. तो ठीक आहे. होमोमॉर्फिक सिस्टम जी काही इनकम्पॅटिबिलिटी आहे टोटल यामध्ये 2 टाइप आहेत. एक आहे गॅमेटोफायटिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी, दुसरे आहे स्पोरोफायटिक. So in particular gametophytic self incompatibility, the reaction of this pollen is totally controlled by its own gene type. Own means its own reproductive organ of female reproductive organ. ठीक आहे. म्हणजे काय पर्टिक्युलर स्टिग्मा किंवा स्टाईल किंवा ओरी ह्यामुळे ही जी काय सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी आहे ही गौण होते. आता हे तिन्ही पार्ट मध्ये फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे. तर त्यामुळे ही गॅमेटोफायटिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी ही फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट मुळे कंट्रोल होत असते. सो दिस homomorphic system, this incompatibility is not associated with the morphological differences among the flowers. So there are 2 types of homomorphic system. First is gametophytic self incompatibility and second part is a sporophytic self incompatibility.
Again, gametophytic self-incompatibility, the incompatibility reaction of pollen is controlled by its own gene type, and pollen tube growth is usually inhibited in the style or ovary. So totally pollen tube growth and fertilization process is inhibited by style and ovary. That means particularly by the female reproductive organ. So this gametophytic self-incompatibility first described by the East and Mangelsdorf 1925 in Nicotiana sanitary. So most widely distributed and ancestral also this is found. Some of these incompatibility are potato, tomato, rye, beet, and pineapple. So there are three types of incompatible. Again, these fully incompatible, then partially compatible, and fully compatible. Incompatible means totally pollination. Fully incompatible means totally there is a cross pollination is happen. Totally they are incompatible crosses. So this is again when the genes S1 and S2, there are total 4 genes S1, S2, S3, S4. जेव्हा S1, S2 यांचा क्रॉस S1, S2 असलेले जीन बरोबर होईल, मग त्यामध्ये जे काय जीन्स एकसारखे असल्यामुळे टोटल तिथं कुठल्याही प्रकारचं जे काय फर्टिलायझेशन आहे ते होणार नाही. पण S1, S2 आणि S2, S3 यामध्ये S2 हा जीन कॉमन आहे, त्यामुळे तिथं पार्शियल कॉम्पॅटिबल जे पार्शियल तिथं मेटिंग होईल. पण जेव्हा फुल्ली कॉम्पॅटिबल असतील, ठीक आहे, फुल्ली कॉम्पॅटिबल म्हणजे त्यामध्ये क्रॉसिंग होऊ शकतं, तेव्हा काय तर वेगवेगळे जीन्स असतील तर तिथं पूर्णपणे सीड सेटिंग होईल. S1, S2 हा एक पॅटर्न मध्ये असेल आणि S3, S4 हे 2 जीन्स दुसऱ्या पॅटर्न मध्ये असतील. तर अशामध्ये जर वेगवेगळे जीन्स असतील तर त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन सेल्फ पॉलिनेशन होऊ शकतं. ठीक आहे. So there are 3 type of mating: fully incompatible, partially compatible, and fully compatible. Then sporophytic self-incompatibility. Sporophytic self-incompatibility, this incompatibility reaction of pollen is controlled by the gene type of the plant on which the pollen is produced, called as the sporophytic self-incompatibility. म्हणजे काय, पोलन ग्रेन कशावरती डेव्हलप होणार आहे किंवा प्रोड्यूस होणार आहे, तर जे काही मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे त्यामध्ये हे पोलन ग्रेन तयार होणार आहेत. तर जे काय पोलनची जी काय इनकॅपॅबिलिटी रिॲक्शन आहे ही टोटली कंट्रोल कशा होते, ज्यावरती पोलन हे प्रेझेंट आहेत. पोलन प्रेझेंट म्हणजे पोलन ग्रेन्स हे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन मध्ये असतात, त्यामुळे ती जी इनकम्पॅटिबिलिटी आहे ती तयार होते. अशामुळे जे काही जेव्हा आपण सेल्फिंग करतोय किंवा क्रॉस पॉलिनेशन जरी करत असेल किंवा सेल्फिंग करत असेल, सेल्फिंग करताना जे की मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे, पोलन आहे, तो त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम येतो, तिथे क्रॉस पॉलिनेशन किंवा पॉलिनेशन होत नाही. तर त्याला आपण स्पोरोफायटिक सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी असं म्हटलं जातं. सो the incompatibility reaction of the pollen is controlled by the gene type of the plant on which the pollen is produced, called as a sporophytic self-incompatibility. So this first reported by the Hughes and Babcock in particular 1950 in Crypsis foetida and by the Gristel in Parthenium in the same year. So for example, radish, that is radish sativus, and diploid brassica crops. Diploid means haploid, diploid double set of chromosome. Then cabbage, cauliflower, sunflower, etc. आता ह्यामध्ये ऍप्लिकेशन काय, सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी आपण क्रॉप इम्प्रुव्हमेंट मध्ये कुठं वापरू शकतो? फर्स्ट, प्रोडक्शन ऑफ हायब्रिड्स. का तर सेल्फ पॉलिनेशन झालं तर तिथे आपण क्रॉस पॉलिनेशन ऑटोमॅटिकली तिथे फिजिबल आहे, आपल्याला तिथे आपल्याला जास्त सोर्स वापरायला लागणार नाहीत. तर अशामध्ये आपण वेगळी व्हरायटी वापरून वेगळी व्हरायटी वापरून नवीन हायब्रिड्स हे तयार करू शकतो. सो प्रोडक्शन ऑफ हायब्रिड्स इज द फर्स्ट and best application for the self incompatibility. Then multiplication of inbred lines, ज्या लाईन्स मध्ये सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी आहे तर अशा लाईन्स मध्ये आपण हे त्याचं मल्टिप्लिकेशन करू शकतो इनब्रीड लाईन्सचं. देन क्रिएशन ऑफ व्हेरिएबिलिटी, ठीक आहे, जिथं सेल्फ पॉलिनेशन होत नाही तर अशामध्ये जीन्सचं क्रॉसिंग करून आपण तिथे व्हेरिएबिलिटी, त्यामध्ये नंबर ऑफ जीन्स इन्सर्ट, वेगवेगळे कॉम्बिनेशन क्रॉसिंग करून किंवा ओपन पॉलिनेशन करून, ओपन म्हणजे आयसोलेशन मध्ये ते पूर्णपणे वेगवेगळे प्लांट्स, वेगवेगळे जे काही कॅरेक्टर असतात प्लांट्स टाकले त्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन ऑटोमॅटिक होणार आहे, त्यामुळे तिथे व्हेरिएबिलिटी क्रिएट होणार आहे. ठीक आहे. आणि त्याचे अचिव्हमेंट्स, जनरली जे काय अचिव्हमेंट्स आहेत क्रॉप मध्ये, पर्टिक्युलर वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत
त्यामध्ये सेल्फ इनकॉम्पॅटिबिलिटी मोस्टली जे काय व्हेजिटेबल क्रॉप्स आहेत कॉलीफ्लॉवर कॅबेज मध्ये त्यामध्ये यूज केलेले आहेत आणि त्यामध्ये हायब्रिड्स वेगवेगळे हे डेव्हलप केलेले आहेत. त्यामध्ये जनरली कॉलीफ्लॉवर मध्ये पुसा हायब्रिड 2, स्नो क्वीन, स्नो किंग and white contessa. These different varieties are developed by this using a self incompatibility method. Then in particular cabbage, BRH5, S44, S43, पुसा सिंथेटिक आणि मीनाक्षी. लक्षात ठेवा यामध्ये पुसा सिंथेटिक, पुसा हायब्रिड 2, स्नो क्वीन, स्नो सिरीज या खूप गाजलेल्या सिरीज सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी मधून जी तयार झालेल्या व्हरायटी आहेत त्यामधल्या. ठीक आहे. तर हा झाला टॉपिक आपला सेल्फ इनकम्पॅटिबिलिटीचा. नेक्स्ट टॉपिक आपला आहे मेल स्टेरिलिटीचा. ठीक. ओके. So let's start with our next topic, male sterility, their types, their utilization. Okay. So in this particular topic, we will study what is the male sterility or what is the sterility, what is the male sterility, then manifestation of male sterility, how we can judge particular male sterility is happening over there, then why male sterility is present, then history of male sterility, then classification of male sterility and significance and limitation of male sterility. ठीक आहे. आता चालू करूया. What is the sterility? Sterility is inability of living organism to effect sexual reproduction is known as a sterility. What is the male sterility? So this is totally governed by the male parent. So it is a failure of plant to produce functional anthers, pollens or male gametes is known as a male sterility. Or it is a production of male or functional anthers or functional pollens or functional male gametes. ठीक आहे. जे काय मेल पॅरेंट आहे त्याकडे जे काय पॅरेंट्स प्लांट्स मध्ये जे काय अँथर्स मेल पॅरेंट म्हणजे कुठला मेल पार्ट कुठला मेल पॅरेंट मधला तर किंवा पॅरेंट असतील त्यामधला मेल पार्ट कुठला प्लांट्स मध्ये तर जे काय अँथर्स आहेत ठीक आहे ते किंवा अँथर्स मध्ये काय प्रेझेंट असतात पोलन ग्रेन्स ठीक आहे किंवा जे काही गॅमेट्स आहेत जे की गॅमेट्स फर्टिलाइज करतात फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. तर जे काही प्रेझेंट पार्ट आहेत मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचे ते पूर्णपणे फंक्शनल नसतात ठीक आहे किंवा ते प्लांट फेल्युअर दॅट पर्टिक्युलर प्लांट इज फेल्युअर फॉर पर्टिक्युलर प्रोडक्शन ऑफ functional anthers, pollens or particular male gametes. So it is occurs mainly in bisexual plants. Bisexual means totally two sexes are present in particular single plant or particular this male sterility is firstly observed by the scientist collaborator in 1763 in particular hybrids or species when the particular anther abortion within particular species is found. Then this male sterility are more prevalent than the female sterility. Female sterility generally occurrence होत नाही पण male sterility ही जनरली आपल्याला लक्षात येते की पर्टिक्युलर जे पोलन ग्रेन्स आहेत ते अनेबल आहेत किंवा त्याच्यामध्ये जी वाढ आहे ती वाढ झालेली नाही अशी ते लगेच पोलन ग्रेन्सच्या साईज वरती आपल्याला कळतात. जे पोलन ग्रेन्स पूर्णपणे फर्टाईल असतात ठीक आहे अशा पोलन ग्रेन्स पूर्णपणे भरलेले असतात त्यामध्ये जरासे ते उन्हात जरी पडले तर त्यामधून पावडर म्हणजे पोलन ग्रेन्स हे बाहेर पडताना दिसतात आपल्याला फळावरती खडू कसा लिहिलेलं असतं फळ आणि त्यावरती आपण डस्ट फिरवल्यानंतर धुलीकण असतात पांढरे पांढरे तसे ते पोलन ग्रेन्स हे आपल्याला डस्ट झालेले पण दिसतात जे फंक्शनल असतात पण जे नॉन फंक्शनल असतात त्यामधून कोणत्याही प्रकारचे पोलन ग्रेन्स हे बाहेर पडत नाहीत. सो malformation of एक तर ऑर्गन्स आहेत मेल ऑर्गन्स त्यामध्ये किंवा ते देन फेल्युअर टू डेव्हलप नॉर्मल मायक्रोस्पोरॅन्जिनस टिश्यू और अँथर जे काही अँथर्स असतात त्यांची डेव्हलपमेंट ते होत नाही किंवा दे आर फेल्स टू डेव्हलप पर्टिक्युलर नॉर्मल microsporanginous tissues or anther. Then abnormal microsporanginous deform or inviable pollens. Then abnormal pollen maturation. Pollen maturate पण होत नाही किंवा abnormal ते मॅच्युअर झालेले असतात. Then non-dehiscence anthers but viable pollens. That is by sporophytic control. Then barriers other than the incompatibility preventing pollen growth. Then why male sterility? का male sterility आणि त्याचा यूज केला जातो
सो इट रिड्यूस द कॉस्ट ऑफ हायब्रिड सीड प्रोडक्शन. मेल स्टेरिलिटीचा पहिला फायदा आहे, मेल स्टेरिलिटी ज्या क्रॉपमध्ये टाकतात त्या क्रॉपमध्ये आपण फिमेल पॅरेंट हे पूर्णपणे ऍक्टिव्ह असतात. अशा पॅरेंट मध्ये आपण एखादं चांगलं पॅरेंट निवडून तिथे क्रॉसिंग केल्यानंतर तिथे हायब्रिड तयार करू शकतो, जेणेकरून आपलं जे काही क्रॉसिंग प्रोग्राम, इमेन्स्क्युलेशन प्रोग्राम आहे तो पूर्णपणे वाचतो. त्याचे सोर्सेस आपल्याला त्यावरती करणार कॉस्टिंग आहे टोटल आपलं कमी होऊन जातं. त्यामुळे ही जी काही मेल स्टेरिलिटी आहे ही पूर्णपणे हायब्रिड सीड प्रोडक्शन साठी ही पूर्णपणे कॉस्ट ही वाचवत असते. सो इट रिड्यूस द कॉस्ट ऑफ हायब्रिड सीड प्रोडक्शन. खूप महत्वाचा आहे. मेल स्टेरिलिटीचा उपयोग हा हायब्रिड सीड प्रोडक्शन साठी किंवा सेल इनकम्पॅटिबिलिटीचा उपयोग हायब्रिड सीड प्रोडक्शन साठी हा केला जातो. का तर जे काही सोर्सेस आहेत, मनुष्यबळ म्हटलं तरी 400-500 रुपये रोजंदारीने म्हटलं तरी ते खूप कॉस्टिंग जात असतं. तर अशामध्ये जी मेल स्टेरिलिटी लाईन्स, ज्याला आपण म्हणतो मेल स्टेराइल लाईन्स, लाईन ए, अशांचा युज केला जातो आणि त्यांचं ते हायब्रिड सीड प्रोडक्शन मध्ये त्याचा वापर केला जातो. आपण बघणार आहोत पुढं मी जे काय म्हणतोय त्याचं एक्सप्लेनेशन पुढे बघणार. Then production of large scale of F1 seeds. F1 means first filial generation. First filial generation, which is automatic hybrid. Then it or hybrid or particular cross seeds are F1s seeds. Then it awards enormous manual work of emasculation and pollination. Emasculation means removal of male reproductive organ from parents. ठीक आहे. जे काही फिमेल पार्ट्स आणि मेल पार्ट्स हे एका प्लांट मध्ये असते. ठीक आहे. फ्लॉवर एका सिंगल फ्लॉवर मध्ये असतात ना, मग सिंगल फ्लॉवर मधून जे काही मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे ते बाय आर्टिफिशियल मॅन पॉवरनं, ठीक आहे, मॅन पॉवरनं ते काढून टाकले जातात, जेणेकरून त्यामध्ये फक्त फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट हे चांगल्या अवस्थेत राहतील आणि तिथे आपल्याला दुसरे जे काही पॅरेंट्स आहेत त्यांचे जे पोलन ग्रेन्स आहेत ट्रान्सफर केल्यानंतर तिथे जे काही सीड प्रोड्यूस होणार आहे हे पूर्णपणे हायब्रिड सीड प्रोड्यूस होणार आहे, क्रॉस पॉलिनेटेड सीड प्रोड्यूस होणार आहे. अशामध्ये हे जे काय टोटल जे काय इमॅस्क्युलेशन करतो, मॅन पॉवर लावून करतो, त्यामध्ये कॉस्टिंग खूप जाते. तर हे टोटली कॉस्टिंग ही मेल स्टेराइल जर असेल तर ते काय जे मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे ते पूर्णपणे स्टेराइल असल्यावर ते काढायची जरूरच नाही. त्यामध्ये जे काय फर्टाईल पोलन ग्रेन्स ते ट्रान्सफर केले की झालं तिथे पॉलिनेशन. पॉलिनेशन म्हणजे काय, ट्रान्सफर ऑफ मेल reproductive organ or parts or particular pollen grains from male reproductive organ to female reproductive organ on particular stigma. जे काय पोलन ग्रेन्स ट्रान्सफर करतो स्टिग्मावरती त्याला आपण पॉलिनेशन म्हणतो. मग इमॅस्क्युलेशन पूर्णपणे एस्केप झाल्यामुळे तिथे क्रॉसिंग जे काय कॉस्टिंग आहे ती पूर्णपणे वाचणार आहे. ठीक आहे. देन स्पीड अप इट दिस मेल स्टेरिलिटी इज स्पीड अप the hybridization program and commercial exploitation of hybrid vigor is possible through this male sterility. Then history of male sterility. So genetic male sterility has been reported in cabbage by Ronald Felt and cauliflower by the Newman. Then male sterility systems have been also developed through genetic engineering by the Williams et al. And by the protoplast fusion by Peltier and his co-worker. Then male sterility were artificially induced through the mutagenesis by the scientist called in 1988. ठीक आहे. ही हिस्ट्री आहे मेल स्टेरिलिटीचं. जेनिक सिस्टम काय मेल स्टेरिलिटीची तर ती आपण पुढे त्याचे क्लासिफिकेशन मध्ये बघतोय. फर्स्ट, कोल क्लासिफाइड मेल स्टेरिलिटी इन 3 मेजर ग्रुप्स. सो फर्स्ट group is a phenotypic male sterility, that is a morphological. Second one is a genotypic male sterility, which is genotypic level जी असते ती. तिसरी आहे केमिकली इंड्युस्ड मेल स्टेरिलिटी. ठीक आहे. आता फिनोटिपिक जी काय मेल स्टेरिलिटी आहे जी की मॉर्फोलॉजिकल तर त्यामध्ये जी स्ट्रक्चरल चेंजेस आहेत, ठीक आहे, त्यामुळे स्ट्रक्चरल जे काही विजिबल आपल्याला आहेत अशामुळे जे असते मेल स्टेरिलिटी ती फिनोटिपिक मेल स्टेरिलिटी. ठीक आहे. तर फिनोटिपिक जी काही स्टेरिलिटी आहे पर्टिक्युलर स्ट्रक्चरल ऑर स्टॅम्युलर मेल स्टेरिलिटी असं म्हणतो त्याला आपण, किंवा पोलन मेल स्टेरिलिटी किंवा फंक्शनल मेल स्टेरिलिटी असंही म्हटलं जातं. ऍक्च्युअली जे पार्ट्स आहेत त्यामुळे ते आपल्याला समजते, ज्याला आपण म्हणतो फिनोटिपिक मेल स्टेरिलिटी. आता जिनोटिपिक मेल स्टेरिलिटीचे वेगवेगळे पार्ट्स आहेत, टाइप्स आहेत. त्यामध्ये जेनेटिक मेल स्टेरिलिटी ज्याला आपण जेएमएस म्हणतो, एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह स्टेरिलिटी. ठीक आहे. एन्व्हायरमेंटच्या ज्या काही कंडिशन आहेत त्यावरती पूर्णपणे ही सेन्सिटिव्ह असते. चांगलं जास्त ऊन आलं किंवा कमी ऊन आलं, जास्त उष्णता राहिली कमी उष्णता राहिली तर त्यावरती टोटली डिपेंड असते.
आता उष्णता म्हणजे टेम्परेचर म्हणजे थर्मोसेन्सिटिव्ह जेनेटिक मेल्टिलिटी, आणि दुसरा आहे उष्णता किती वेळ आहे, दिवसभर ऊन किती आहे, लाईट पिरियड किती आहे, त्यावरती फोटो पिरियड सेन्सिटिव्ह आणि थर्मो सेन्सिटिव्ह हे दोन टाइप आहे. एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह जी काही मेल्टिलिटी आहे त्यामध्ये. त्यानंतर एन्व्हायरमेंटल नॉन सेन्सिटिव्ह ज्या टाइप आहेत, ठीक आहे. जेनेटिक मेल्टिलिटी मध्ये दोन टाइप आहेत. पहिला टाइप आहे एन्व्हायरमेंटल सेन्सिटिव्ह आणि दुसरा आहे एन्व्हायरमेंटल नॉन सेन्सिटिव्ह. नंतर सायटोप्लाझमिक मेल्टिलिटी, देन सायटोप्लाझमिक जेनेटिक मेल्टिलिटी, देन ट्रान्सजेनिक मेल्टिलिटी, अनदर पार्ट इज अ केमिकल इंड्युस्ड मेल्टिलिटी. वन बाय वन आपण सगळ्या ह्या मेल्टिलिटी बघणार आहोत. फर्स्ट फिनोटाइपिक मेल्टिलिटी. फिनोटाइपिक म्हणजे जे काही मॉर्फोलॉजिकल चेंजेस आहेत त्यामुळे जी काही मेल्टिलिटी ती आपण म्हणतो फिनोटाइपिक मेल्टिलिटी. सो देर आर 3 टाइप्स ऑफ मेल्टिलिटी ऑफ फिनोटाइपिक मेल्टिलिटी. फर्स्ट इज पोलन स्टेरिलिटी, सेकंड वन इज स्ट्रक्चरल स्टॅमिनल मेल्टिलिटी. पोलन अँथर मध्ये जे काही पोलन ग्रेन्स प्रेझेंट आहेत त्यामुळे जी होणारी स्टेरिलिटी आहे ती पोलन ग्रेन पोलन मेल्टिलिटी. जी स्टॅमिनल, ठीक आहे, किंवा स्ट्रक्चरल जी काही मेल्टिलिटी आहे अँथर आणि स्टॅमिन, ठीक आहे, हे दोन पार्ट आहेत मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनचे. स्टॅमिन्स मध्ये जे काही फंक्शनॅलिटी नॉन फंक्शनॅलिटी असते त्यामुळे मेल्टिलिटी येते, त्याला आपण म्हणतो स्टॅमिनल किंवा स्ट्रक्चरल मेल्टिलिटी. तिसरा पार्ट आहे फंक्शनल मेल्टिलिटी. ही टोटल पोलन ग्रेन हे एखाद्या बंद अँथर मध्ये अडकल्यामुळे ते अँथर काय बस्ट होत नाही, त्या आतमध्ये पोलन ग्रेन पूर्णपणे व्हायबल असतात, पण अँथर जे आहे ते उष्णतेने किंवा ऊन आल्यावरती ते ओपन होत नाही, ठीक आहे. तर त्यामुळे तिथे फंक्शनल मेल्टिलिटी असेही म्हटलं जातं. का तर पोलन ग्रेन्स हे फंक्शनल असतात पण अँथर हे ओपन होत नाही, त्यामुळे ते फंक्शनल पोलन ग्रेन त्या सॅक पोलन अँथर सॅक मधून ते बाहेर पडू शकत नाही, त्यामुळे तिथे मेल्टिलिटी ही कॉज होते. सो फिनोटाइपिक मेल्टिलिटी is of 3 types. First is a polar male sterility. Polar sterility is in which male sterile individuals differ from normal only in the absence of or extreme scarcity of the functional pollen grains. So the most common and the only one that has played a major role in a particular plant breeding. Then structural or staminal male sterility. So in which the male flowers or stamens are malformed and non-functional or completely absent. Then functional male sterility. So in which perfectly good and viable pollen is trapped in the indehiscent anther and thus prevented from the functioning. Then next type is the genotypic male sterility. पहिला झाला फिनोटाइपिक म्हणजे जे काय आपल्याला डोळ्याने दिसतं, मॉर्फोलॉजिकल जे काही कॅरेक्टर आहे ते डोळ्याने दिसतात, त्यामध्ये वेगवेगळे पोलन स्टेरिलिटी, स्ट्रक्चरल स्टेरिलिटी आणि फंक्शनल मेल स्टेरिलिटी हे झालेले आहे. दुसरा महत्वाचा आहे तो फिनोटाइपिक, म्हणजे काय सांगितलेलं कोल सायंटिस्ट वेगवेगळ्या 3 कॅटेगरी टाकलेले, एक फिनोटाइपिक, दुसरा जीनोटाइपिक आणि तिसरा जो काय होता तो केमिकली इंड्युस्ड. तर पहिला झाला फिनोटाइपिक झालेला आहे, त्यामध्ये 3 वेगवेगळे टाइप आहेत. दुसरा आहे जीनोटाइपिक मध्ये जेनेटिक मेल्टिलिटी, GMS. सो दिस GMS or genetic meldility is called as a nuclear meldility. Nuclear meldility नावामध्येच दडले, particular genes which are responsible for the causing meldility they are present in nucleus of cell. ठीक आहे, सेलचा जे काय वेगवेगळे पार्ट्स आहेत त्यामध्ये आपण बघितलेलं आहे जे काय आहे की मॅडम माझं लेक्चर चालू आहे मॅडम, मला हाय वाजवा. ठीक आहे, ओके. सो जेनेटिक मेल्टिलिटी. So this sterility, genetic sterility, is totally caused by the nuclear genes or genes which are present in the nucleus of cell. Cell मध्ये वेगवेगळे पार्ट्स आहेत, त्यामध्ये जे काय न्यूक्लियस असतो, सायटोप्लाझमिक जे काय पार्ट्स आहेत वेगवेगळे, त्यामध्ये ER, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, रायबोसोम, वेगवेगळे पार्ट्स असतात, ठीक आहे.
सगळ्या पार्ट्स मध्ये जीन प्रेझेंट असतात. सायटोप्लाझम मध्ये पण प्रेझेंट असतात, न्यूक्लियस मध्ये पण प्रेझेंट असतात. मग जे काही स्टेरिलिटी कॉज करणारे जे काही जीन्स प्रेझेंट आहेत ते टोटली जे काही जीन्स आहेत न्यूक्लियस मध्ये प्रेझेंट असतात. तर त्यामुळे जे काही येणारी स्टेरिलिटी आहे ती आहे जेनेटिक मेल स्टेरिलिटी. सो जे मस्ट ऑल्सो कॉल्ड एज 10 मिनिटं बसा, माझं लेक्चर मी संपवतो मध्ये मिनिट सोडणार. So GMS is called as a nuclear mesh sterility. They ordinarily governed by the single recessive gene that is a small EMS. Mesh sterility, MS. लक्षात ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. एक लक्षात ठेवा, पुढचं आपल्याला एकदम सिंपल जाणार, बाकी सगळं सिंपल एकदम समजणार आहे. जे काय मेश स्टेरिलिटी आहे, जे काय जीन विच इज रिस्पॉन्सिबल, विच इज अ स्मॉल EMS1. ओके, अँड दिस सिंगल रिसेसिव्ह जीन, जो सिंगल रिसेसिव्ह जीन जो काय आहे, ठीक आहे, एकच सिंगल रिसेसिव्ह जीन जो MS आहे, हा MS जर असेल, ठीक आहे, त्यामुळे ही जेनेटिक मेश स्टेरिलिटी ही कॉज होते. सो सम डॉमिनंट जीन गव्हर्निंग मेश स्टेरिलिटी आर प्रेझेंट इन अ सॅफ्लॉवर अँड, म्हणजे सगळीकडेच ही सिंगल रिसेसिव्ह जीनमुळे ही मेश स्टेरिलिटी येत असते, जेनेटिक मेश स्टेरिलिटी. पण काही कंडिशन आहेत, जसे की सॅफ्लॉवर मध्ये हे डॉमिनंट जीन आहे तो गव्हर्न करत असतो. सो GMS occurs widely in plant and in a given plant species. So several different MS gene act in monogenically to produce the mesh sterility. So genetic mesh sterility is of two types. First is environment sensitive mesh sterility and second one is the environment insensitive mesh sterility. Sensitive आणि insensitive तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं. सेन्सिटिव्ह मीन्स ज्याला सेन्स आहे, ठीक आहे, असे जे काही क्रॉप्स आहेत ते एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह मेश स्टेरिलिटी मध्ये मोडतात. किंवा जी काही मेश स्टेरिलिटी आहे, ज्या क्रॉप वरती एन्व्हायरमेंटचा फरक पडतो आणि त्यामुळे तिथे मेश स्टेरिलिटी येते, ठीक आहे, असे जे काय आहे ते एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह मध्ये. एन्व्हायरमेंट इनसेन्सिटिव्ह म्हणजे जे काही एन्व्हायरमेंटचे फ्लक्च्युएशन्स आहेत त्यामुळे सुद्धा काही तिथे फरक पडत नाही, असे जे काही असतात ते एन्व्हायरमेंट इनसेन्सिटिव्ह मेश स्टेरिलिटी मध्ये येतात. सेन्सिटिव्ह आणि इनसेन्सिटिव्हचा फरक तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं. सेन्सिटिव्ह म्हणजे एखाद्याला कानाखाली मारली की त्या डोळ्यातनं पाणी आलं, ठीक आहे, म्हणजे त्याला काहीतरी दुःख वाटलं किंवा त्याला लागलंय, त्याला झाला तो सेन्स, ठीक आहे. सो इनसेन्सिटिव्ह म्हणजे तो, आणि एखाद्याला मारलं त्याच्या डोळ्यातनं काय पाणी आलं, त्याला दुखलंच नाही काय, तर त्याला झाला इनसेन्सिटिव्ह. सो पर्टिक्युलर थापडीला तो इनसेन्सिटिव्ह मुलगा असेल. सो सेन्सिटिव्ह अँड इनसेन्सिटिव्ह ह्या मधला दोन्ही मधला फरक कळाला तर जी काय जेनेटिक मेश स्टेरिलिटी आहे या दोन टाइप मध्ये, पहिले एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह, दुसरे एन्व्हायरमेंट इनसेन्सिटिव्ह मेश स्टेरिलिटी, ठीक आहे. आता जेनेटिक मेश स्टेरिलिटी मध्ये फर्स्ट एन्व्हायरमेंट सेन्सिटिव्ह which having two types. First is a temperature sensitive genetic mesh sterility and second one is a photoperiod sensitive genetic mesh sterility. Temperature sensitive mesh sterility means temperature चे fluctuation, temperature high temperature and low temperature. मग काय केलं जातं, उन्हाळा आपल्याकडे वेगवेगळे सीझन आहेत, ठीक आहे, खरीप सीझन, रबी सीझन आणि समर सीझन. तर जेव्हा त्यांचं सीड प्रोडक्शन घ्यायचं असेल, ठीक आहे, अशा वेळेस काय असतं, वेगवेगळ्या टेम्परेचर मध्ये घेतलं जातं. म्हणजे टेम्परेचर जेव्हा जास्त असतं तर त्यामध्ये जे काही अँथर्स असतात हे पूर्णपणे फर्टाईल होऊन जातात हाय टेम्परेचरला, आणि जेव्हा त्यांचं लो टेम्परेचर मध्ये त्यांचं कल्टिवेशन केलं जातं त्यामध्ये जे काही अँथर्स असतात म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट हे पूर्णपणे स्टेराईल असतात, ते बस्ट होत नाहीत, काहीच नाही, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बस्टिंग होत नसल्यामुळे तिथे पूर्णपणे स्टेरिलिटी येते. तर अशा वेगवेगळ्या सीझन मध्ये ते एकच क्रॉप आहे, पण ते एकदा थंडीत लावलं तर तिथं त्याच्यावरती क्रॉस पॉलिनेशन पॉसिबल आहे, पण ते उन्हाळ्यात लावलं तर तिथे क्रॉस पॉलिनेशन पॉसिबल नाही, का तर तिथे ते सेल्फ पॉलिनेशन होणार आहे. पण जेव्हा ते आपण हिवाळ्यात लावू तेव्हा ते क्रॉस पॉलिनेशन होणार आहे. ही जी झाली ती टेम्परेचरच्या वेगवेगळ्या फ्लक्च्युएशन मुळे तिथे मेश स्टेरिलिटी कॉज होते, त्याला आपण म्हणतो टेम्परेचर सेन्सिटिव्ह जेनेटिक मेश स्टेरिलिटी. फोटो पिरियड सेम फोटो पिरियड आता आला 22 डिसेंबर एकदम लोएस्ट लाईट पिरियडचा टाइम आहे, संध्याकाळी लवकर अंधार पडतो, सकाळी उशिरा उजळतं, ठीक आहे. तर अशा वेळेस काय तर एकदम कमी फोटो पिरियड मध्ये पण जे काही प्लांट्स असतात पूर्णपणे स्टराईल असतात, पण फोटो पिरियड वाढला तर ते पूर्णपणे फर्टाईल होतात, ठीक आहे. तर असं वेगवेगळ्या कंडिशन मध्ये म्हणजे आता जेव्हा त्यांचं सीड प्रोडक्शन करायचंय, हायब्रिड सीड प्रोडक्शन करायचंय, तर ते रबी सीझनला लावतात, आणि जेव्हा त्यांचं आपल्याला सीड प्रोडक्शन करायचंय म्हणजे मल्टिप्लिकेशन करायचे, सेल्फ पॉलिनेशन करायचे, तेव्हा ते उन्हाळ्यात लावतात जेव्हा की फोटो पिरियड जास्त असतो, म्हणजे मकर संक्रांतीच्या नंतर दिवस हा वाढायला लागतो, ठीक आहे. सो
temperature sensitive mesh sterility. So in this type, JMS complete mesh sterility is produced by the MS gene at higher temperature. म्हणजे हायर टेम्परेचरला पूर्णपणे त्याची स्टेरिलिटी ही असते. सो टेम्परेचर बिलो क्रिटिकल पॉइंट देर इज अ नॉर्मल फर्टिलिटी. मग कमी टेम्परेचरला ते फर्टिलिटी होऊ शकते. सो जनरली यूज टू डेव्हलप द हायब्रिड राईस इन पर्टिक्युलर चायना. सो देर आर two lines like UPRI 95-140 TGMS and UPRI 95-167 TGMS have been isolated as spontaneous mutants and registered as a germplasm for the temperature sensitive mesh sterility for the production of hybrids. Then next, photoperiod sensitive mesh sterility. So in case of a photoperiod genetic mesh sterility, the expression of small EMS gene is drastically affected by the prevailing photoperiod. So provided the temperature is within the critical range of 23 to 29 degrees Celsius for the polarized PGMS lines. Within this temperature range, or within this temperature range, this plant or that particular plant is completely sterility obtained, in particular that rice plant grown under the long day condition, and that is a day length of more than 13 to 13 hours. Then generally short day condition obtain normal fertility. ठीक आहे. जेव्हा नॉर्मल लेंथ असते ही जास्त झाली की तिथे स्टेरिलिटी येते, आणि जी नॉर्मल लेंथ आहे शॉर्ट डेची तिथे ते फर्टाईल प्लांट्स असतात. मग अशा वेळेस काय केलं जातं, जेव्हा शॉर्ट डे पिरियड असेल त्यावेळेस त्यांचं सीड मल्टिप्लिकेशन केलं जातं, आणि जेव्हा डे लेंथ जास्त असते अशा वेळेस त्यांचं हायब्रिड सीड प्रोडक्शन केलं जातं इन केस ऑफ पीजीएमएस. त्याचप्रमाणे टीजीएमएस मध्ये जे काही शॉर्ट टेम्परेचर जेव्हा जास्त असतं, ठीक आहे, तर अशा वेळेस त्यांचं हायब्रिड सीड प्रोडक्शन केलं जातं. टेम्परेचर जेव्हा कमी असतं अशा वेळेस त्या लाईन्सचं तिथे सेल्फ पॉलिनेशन होऊन तिथे मल्टिप्लिकेशन केलं जातं. ठीक आहे. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आपला आहे सायटोप्लाझम मेश स्टेरिलिटी. काय सर